पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या महाविद्यालयांबाहेर विनाकारण घुटमळणाऱ्या रोड रोमिंगची पिंपरी पोलिसांनी धरपकड केली आहे. ज्या तरुणांचा महाविद्यालयात प्रवेश नाही परंतु तरीही विनाकारण महाविद्यालयाच्या परिसरात आणि महाविद्यालयाच्या बाहेर फिरणाऱ्या एकूण 42 तरुणांना ताब्यात घेतलंय. पिंपरीमधील नवभारत महाविद्यालय आणि प्रतिभा महाविद्यालय ह्या दोन महाविद्यालयाबाहेर ही कारवाई करण्यात आली. नवभारत महाविद्यालयाबाहेर घुटमळणाऱ्या ह्या 24 तरुणांना ताब्यात घेतलं तर प्रतिभा महाविद्यालयाबाहेर विनाकारण फिरणाऱ्या 18 तरुणांना ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेतलेल्या तरुणांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेश नसताना देखील विनाकारण शाळा महाविद्यालयाबाहेर टवालखोर तरुणांची गर्दी पाहायला मिळते. विनाकारण वाहनांचे कर्णकश, हॉर्न वाजविणे, स्टंटबाजी करणे ह्यासारखे उद्योग ह्या टवाळखोराकडून केले जातात. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, मुलींच्या छेडछाडचे प्रमाण देखील वाढते आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवतो. ह्या निमित्तानेच अशा रोड रोमेवर वेळोवेळी कायदेशीर कठोर कारवाई करणे गरजेचे होते. तसेच ह्या तरुणांकडे आढळलेल्या 24 वाहनांचे नंबर घेतले असून हे नंबर वाहतूक पोलिसांना देऊन त्यानुसार वाहनावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. स्टेडियममध्ये नगरपालिकेच्या बाहेरचे विद्यार्थी येऊन बसतात, आम्ही हाकलले तरी आमच्यावरती ते हल्ला करतात, आम्हाला ते उलटं बोलतात, वाकुल्या दाखवतात. आम्ही तरीही त्यांना फिरून दररोज मधल्या सुट्टीमध्ये आणि सकाळी कॉलेज भरताना हाकलत असतो. आम्ही ज्यावेळी पिरियडला आज जातो त्यावेळी पुन्हा ते येऊन बसतात रोड रोमे बाहेरचे. त्यासाठी महानगरपालिकेनं त्याच्यावरती सिक्युरिटी नेमावी. पोलीस खात्याचं अतिशय चांगलं सहकार्य आहे, त्यांचा सारखा राऊंड असतो इथं.